तुझ्या चेहऱ्यावरच हास्य, नकळत पण नाकारता न येणार प्रेम. काही खेल्या मनातून जात नाही, ही खोल होत गेलेली जीवनात दुरी. समुद्र होऊन उसळण्याची वेळ येऊन ठेपली आहे. किती सहज हे अंतर पार होईल हे माहित नाही. सूर्य आणि चंद्र फक्त दिवस रात्र पलटवीत नाही, तर आयुष्य प्रत्येक पानावर बदलत राहतात. ओसरून गेलेला हा काळ कधी येईल ते माहित नाही. दोन मन किंवा दोन आत्मे अथवा दोन देह, विधात्याचे रचनेप्रमाणे एकमेकांना भेटले खरे. पण आयुष्य मात्र वेगळी जगत राहिले. हृदयातलं हे गाणं प्रीत म्हणून आयुष्याच्या उतार काळात फक्त सूर ओढत राहिले. मी तुझा आणि तू माझी, एवढंच फक्त हे आयुष्य राहिलेलं नाही. प्रेमाच्या या लपंडावात सर्व नाती फुलपाखरा सारखी अवती भवती फिरत राहतात. कोणत्या झाडावर एखादा पक्षी तो तोडण्याची वाट पाहत बसला आहे, हेही ओळखाया आलं पाहिजे. काही स्वार्थी भुंगे या फुलपाखरांना आपल्याच कुशीत ठेवतात. नको ते प्रेम दाखवून आपलं जाळ विणतात. मग या फुलपाखर इतर नात्यांकडे जात नाहीत आणि जगणं विसरून जातात, किंवा आयुष्य फार जटिल करून टाकतात. फुलपाखरू जर उडायचे विसरून गेले तर ते एक सुरवंट आहे. सुंदर असे हे आयुष्य, एकमेकांचा तिरस्कार करत जगण्यास काय अर्थ आहे. एकमेकांचा तिरस्कार करत जगण्यास काय अर्थ आहे.